महाराष्ट्र से माननीय मुख्यमंत्री एकनाथ जी आपल्या नागपुरातील आणि आपल्या सगळ्यांच्या करता महाराष्ट्र सरकार मध्ये आपल्या सर्व कार्यकर्ता सातत्याने जागृत रहून मदत करणारे उपमुख्यमंत्री देवेंद्र जी, खासदार कृपाल तुमाने, आमदार कृष्णाभाऊ, आमदार मोहन मते, ट्रस्टचे अध्यक्ष संदीप जोशी, सर्व सन्माननीय ट्रस्टीज आणि उपस्थित सर्व मान्यवर बांधवांनो आणि बहिणींनो, स्वर्गीय गंगाधरराव फडणवीस यांच्याबरोबर काम करण्याची संधी मला मिळाली. मी लॉ कॉलेजमधून लॉ पास झाल्यानंतर विद्यार्थी असतानाच भारतीय जनता पार्टीतर्फे मला आमदारकीची निवडणूक लढवण्याची संधी मिळाली. मी पश्चिम नागपूर विधानसभा क्षेत्रातून गे वावारी त्यावेळी माझ्याविरुद्ध उभे होते आणि त्या निवडणुकीत मी उभो होतो. माझा प्रचार करणारे जे होते त्यांचं जास्तीत जास्त वय 30 ते 32 वर्षांचं होतं. सगळे विद्यार्थीच होते आणि त्यावेळी या निवडणुकीचे जे प्रमुख होते ते गंगाधरराव होते. या महिन्याभराच्या काळामध्ये माझा मुक्काम धरमपेठमध्ये गंगाधरावच्या घरीच होता. रोज दुपारी 2 वाजता आल्यानंतर तिथेच जेवायचो, आराम करायचो आणि पुन्हा प्रचाराला जायचो. गंगाधरांची विशेषता होती की त्यांचे सर्व स्पर्शी सगळ्यांशी संबंध होते. ज्यावेळी जनता पार्टीचं राज्य होतं त्यावेळी ग्रॅज्युएट मतदारसंघातून जनता पार्टीतर्फे त्यांना उमेदवारी मिळाली तेव्हा त्यांच्या उमेदवारीचा आग्रह हा राजाराम बापू पाटील यांनी धरला की यांना आपण तिकीट दिलं पाहिजे. म्हणजे जनसंघाच्या ओरिजिनचे असताना देखील सर्व पक्षामध्ये सर्व प्रकारच्या नेत्यांमध्ये त्यांचे अतिशय मधुर संबंध होते. छोटासा व्यवसाय होता, धरमपेठच्या लक्ष्मीवन चौकामध्ये त्यांची रसवंती होती, परंतु तिथे फुकटच रस पिणारे जास्त येत होते. त्यातले आम्ही होतो, कारण पैसे देण्यापेक्षा फुकट पिणाऱ्यांचीच रांग जास्त होती. पण गंगाधरांनी आपल्या संपूर्ण जीवनामध्ये त्यांचं मूळ स्थान मूल चंद्रपूर जिल्ह्यातलं, तिथून फडणवीस फॅमिली आली होती, पण गंगाधरांनी भारतीय जनता पार्टीचे आणि जनता पार्टीचे जनरल सेक्रेटरी म्हणून नागपूर शहरामध्ये जनता पार्टीचा आणि भारतीय जनता पार्टीचा विस्तार करण्यामध्ये त्यांची मोलाची कामगिरी होती. नागपूर शहर महानगरपालिकेचं सदस्य म्हणूनही त्यांची नेत्रदीपक कामगिरी होती. नानाजी शास्त्री हे त्यावेळी जनसंघाच्या गटाचे नेते होते. अटल बहादूर सिंग, कमलाप्रसाद दुबे, उमेश चौबे, बिंदाप्रसाद कश्यप ही सगळी त्या काळातली मोठी स्टॉलवर मंडळी महानगरपालिकेमध्ये होती. पण या सगळ्यांमध्ये गंगाधरांनी नागपूर महानगरपालिकेमध्ये आपल्या कर्तृत्वाने एक मोठं स्थान प्राप्त केलं होतं. त्यांच्या व्यक्तिमत्वाचं आणि नेतृत्वाची विशेषता होती की सर्वसामान्य माणसाकरता समर्पित भावनेने काम करण्याचा त्यांचा स्वभाव होता, प्रत्येकाला मदत करण्याचा स्वभाव होता. मुंबईला आमदार निवासातली त्यांची खोली म्हणजे अनेक गोरगरीब जनतेच्या हक्काचं स्थान होतं. त्यावेळी मेडिकल ट्रीटमेंट नागपूरला मिळत नव्हती तेव्हा 401 नावाची मॅजेस्टिक MLA त्यांची जी रूम होती ती एक प्रकारे सगळ्यांकरताच खुली होती. परंतु दुर्भाग्य असं की अतिशय चांगलं काम करत असताना अचानक कॅन्सरने त्यांच्यावर झडप टाकली आणि त्यांना आपल्यातून सगळ्यातून ते गेले. ते ज्यावेळी कॅन्सरने आजारी होते त्यावेळी श्रद्धानंद पेठ महानगरपालिकेच्या निवडणुकीकरता मी आणि छोटूभैया धाकरस गंगाधरांकडे गेलो होतो आणि आम्ही त्यांना दोघांनी अशी विनंती केली की देवेंद्रला महानगरपालिकेकरता उभं करावं अशी आमची इच्छा आहे. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की माझी मागणी नाही आहे, माझा आग्रह नाही आहे, पण तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर जरूर करा. आणि त्यानंतर मग देवेंद्रचा राजकारणामध्ये प्रवेश झाला. पण एक गोष्ट खरी आहे की जनसंघाच्या अतिशय प्रतिकूल काळामध्ये नागपुरात ज्यांनी पक्षाचं काम वाढवलं त्यामध्ये जसं सुमतीबाई सुकळीकर होत्या, डॉक्टर रामप्रकाश आहुजा होते, तसंच त्यात गंगाधरराव फडणवीस हेही पण नाव अग्रक्रमाने होतं. मी तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली कामही केलं
युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून, आणि त्यांच्या निधनानंतर त्यांच्या ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्यूशन मतदारसंघात उभं राहण्याची संधी मला मिळाली आणि 18 वर्ष मी पदवीधर मतदारसंघाचा प्रतिनिधी होतो। गंगाधरांच्या स्मृतीच्या निमित्ताने सिद्धिविनायक ट्रस्ट हे डायग्नोसिस सेंटर उघडत आहे। खरं म्हणजे ही अतिशय आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे। राजकारणाबद्दल राजकारणाची व्याख्या करताना असं सांगितलं गेलं आहे की राजकारणाची डेफिनेशन म्हणजे समाजकारण, राष्ट्रकारण आणि विकासकारण। राजनीतीचा अर्थ लोकनीती, समाजनीती आणि खऱ्या अर्थाने धर्मनीती। आणि म्हणून सत्ताकारण जे आहे ते म्हणजे केवळ राजकारण नाही तर पॉलिटिक्स इज द इन्स्ट्रुमेंट ऑफ सोशल इकॉनॉमिक रिफॉर्म ही त्याची व्याख्या आहे। आणि त्या व्याख्येच्या अनुरूप भारतीय जनता पार्टीमध्ये सातत्याने या बाबतीत सगळ्यांना आग्रह करत असतात सगळेजण की आपण शिक्षणाच्या क्षेत्रात, सेवेच्या क्षेत्रात, विकासाच्या क्षेत्रात कामं केली पाहिजे। जसं देवेंद्रांनी सांगितलं की रोटी, कपडा आणि मकान हे एकीकडे जेवढं महत्त्वाचं होतं ते आजही महत्त्वाचं आहे, पण त्याचबरोबर शिक्षा, स्वास्थ्य आणि सेवा या देखील आता अतिशय महत्त्वाच्या आहेत। आणि आपल्या सगळ्यांचं हे दुर्भाग्य आहे की अजूनही गरीब माणूस जो आहे त्याचं प्राण वाचवण्याकरता त्याला ज्या काही सेवा असतात त्या अजूनही त्याच्यापर्यंत मिळण्यामध्ये अजून जास्त प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे। जसं सांगितलं की MRI काढायचा असेल तर वेटिंग लिस्ट आहे, कॅन्सर, हार्ट करता वेटिंग लिस्ट आहे, डायलिसिस करता पैसे लोक देऊ शकत नाही अशी स्थिती आहे। आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुकाराम महाराजांनी जे सांगितलं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तुची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा। आणि म्हणून त्याच भावनेतून गोरगरिबांची सेवा करणं हेच खरं समाजकारण आहे, राजकारण आहे आणि सेवा करणं आहे। या भावनेतून सिद्धिविनायक ट्रस्टने स्वर्गीय गंगाधररावांच्या नावाने हा जो सेवेचा उपक्रम सुरू केलेला आहे हा नागपूरकरांकरता, विदर्भातल्याही जनतेकरता अतिशय आनंद आहे, कारण MRI, CT scan, पॅथॉलॉजी लॅबोरेटरीच्या सेवा उपलब्ध नाही आणि त्यामुळे या सगळ्या सेवा गरीब माणसाला जवळपास अतिशय कमी पैशात निःशुल्क देण्याची ट्रस्टची इच्छा आहे। अतिशय आनंदाची गोष्ट आहे की गंगाधरांच्या नावाने या उपक्रमाची सुरुवात होते आहे। नागपूरकर जनतेच्या वतीने मी सिद्धिविनायक ट्रस्टला आणि देवेंद्रजींना विशेष रूपाने धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की एक चांगल्या प्रकारची सुविधा या निमित्ताने जनतेला मिळणार आहे। खरं म्हणजे अनेक गोरगरीब जनतेला याचा आधार मिळणार आहे। हा जो प्लॉट होता हा नागपूर इम्प्रूव्हमेंट ट्रस्टने, म्हणजे मला वाटते मुख्यमंत्र्यांनी हा लीजवर दिला आणि त्यामुळे गोरगरीब जनतेची सेवा करण्याची एक चांगली संधी या ट्रस्टला मिळाली, याबद्दल मुख्यमंत्र्यांनाही धन्यवाद देतो। आणि त्याचबरोबर या उपक्रमामधून ज्या गोरगरीब जनतेला सेवा होणार आहे त्यांचा आशीर्वाद देवेंद्रजी आणि इतर सगळ्यांना नक्कीच मिळेल असा विश्वास व्यक्त करून या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो। आज खासदार सांस्कृतिक महोत्सवाचा कार्यक्रम आहे, माननीय मुख्यमंत्री साहेब आणि देवेंद्रजी त्या कार्यक्रमाला येणार आहे, त्याच्या आधी एक स्थानिक कलाकारांचा कार्यक्रम असतो, तो संपण्याच्या आधी त्यांचा सत्कार करण्याकरता मला तिथे पोहोचायचं आहे। म्हणून मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो की तुमची तिथे वाट पाहतो, फक्त क्षमा मागतो की मी थोडासा आज तुमचा भाषणाच्या आधी इथून जातो आहे, आपण जरूर कार्यक्रमाला यावं। पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत, धन्यवाद, नमस्कार। ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट।